चिखली सोनवणे वस्ती येथे सोशल डिस्टन्सन ठेवून टाउन हॉलचे आज भूमिपूजन समारंभ झालेला आहे। तर प्रभाग क्रमांक 1 येथील स्थानिक नगरसेवक कुंदन गायकवाड याबाबत टाउन हॉलबाबत सविस्तर माहिती देणार आहे। चिखलीकरांच्या आनंदामध्ये एक भर पडलेली आहे की नेमकं टाउन हॉलचं स्वरूप काय आहे, तर त्यांनी सांगावं आजच्या कार्यक्रमासंदर्भात आणि हॉलच्या संदर्भात। प्रथमतः आज इथं भूमिपूजनासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर माही डोरे हे उपस्थित होते। तसे आमच्या भागाचे आदरणीय भोसी मतदारसंघाचे आमदार, तसे पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष महेशदादा लांडगे, तसेच माजी महापौर नितीन अप्पा काळजे, तसेच आमचे नगरसेवक नगरसेविका, पूर्ण चिखली ग्रामस्थ, खेळाडू सगळे उपस्थित होते। त्यांच्या आज उद्घाटनाच्या मागं हे टाउन हॉल म्हणजे काय आहे, हे टाउन हॉलचं स्वरूप म्हणजे आपलं नाट्यगृह, रामकृष्ण प्रेक्षगृह नाट्यगृह आहे आपलं, म्हणजे चिंचवडचं। तसं एक छोटंसं टाउन हॉल म्हणजे आपले नाट्यगृहच आहे। एक 600 लोकांची बैठक आहे याच्यामध्ये बसायची, म्हणजे उद्याच्याला भविष्यात कुठला छोटा कार्यक्रम असेल, म्हणजे आमच्या भागातले आज भविष्यात म्हणजे आमच्या भागातले नागरिक आहे, ग्रामस्थ आहे, त्या ग्रामस्थांची अडचण बघून म्हणजे भविष्यात आम्हाला इथून चिंचवडला जायला लागायचं, परत लांडगे प्रेक्षगृहाला जायला लागायचं, म्हणजे त्या 20 किलोमीटर अंतरावरती लांब जायला लागायचं। म्हणजे भविष्याच्या पुढच्या विचारांनी हे कामं केलेली आहे। आज एवढी कामं दादांनी आमच्या भागात केलेली आहे, म्हणजे ग्रामीण भागाला। त्याचे आपले नितीनप्पा महापौर होते तेव्हापासून आम्हाला म्हणजे तो प्रोजेक्ट तेव्हापासून चालू आहे। परत राहुल दादा असेल महापौर, म्हणजे दादांचे त्या प्रयत्न सगळे महापौर झाले, त्यांनी एवढं प्रयत्न केलेत आपल्या भागाचे। हे ग्रामीण भाग समोर झाले 97 सालापासून समोर झाली। 4 गाव असतील, चरोली असन, चिखली असन, मोशी असन, या गावाचा कधीच विकास नव्हता झाला। तावडे असन, म्हणजे पूर्ण या गावांचा विकास करण्याचं काम नाही या दादांनी आणि त्यांच्या माध्यमातून सगळे कामं करत असणारे हे सगळे नगरसेवक, या सगळ्यांनी पूर्ण दादांनी आपल्याला निधी पण पूर्ण केला। महापौरांनी खूप आम्हाला मदत केलेली आहे आमच्या भागातली। तुमचा पाठपुरावा पण हॉलच्या संदर्भात सुरुवातीपासून होता, तर तुमच्या कामाला एक यश आलेलं आहे। एक स्वप्न तुमचं एक साकार शहर चिखली गावाचं नाव हे नाट्य म्हणजे आमचं 2017ला आम्ही निवडून आलो, त्या निवडून आल्यानंतर ते आमचं एक स्वप्न होतं चिखली गावाचं नाव, आता एक आपलं टाळगाव चिखली नाव आहे आमच्या गावाचं, त्या गावाचं नाव टाउन हॉलनी ओळखलं जावं ही असं आमची इच्छा होती। आणि त्यानंतर परत आता संतपीठ आहे, जागतिक दर्जाचं संतपीठ आहे, मग तेव्हा पण हे काय करते महापौरच्या कार्यकर्तेमध्ये झालेले आहे। परत दुसरं जलशुद्धीकरणाचं केंद्र झालेलं आहे। हे खूप काम आज आपल्या या ग्रामीण भागाला आपल्याला उपयोगी होणार आहे आणि खूप कामं झालेली आहे। धन्यवाद। याचा उपयोग करता येईल आणि त्याच्यामध्ये परत जिम 2000 स्क्वेअर फूटमध्ये जिम पण आहे आणि पार्किंगची सोय व्यवस्थित केलेली आहे। 2 मजली पार्किंग खाली केलेली आहे। पुढचा विचार येणार, पुढचा हा रोड आहे, हा 30 मीटरचा DP रोड आहे, दिवाळंदी रोडला टच होतो आणि खूप छान काम आहे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो खूप सगळे नगरसेवक। धन्यवाद।